हेलो गाईज, वेलकम टू व्हीपीडी एज्युकेशनल. गाईज, MS सेट म्हणजे महाराष्ट्र सेट हा एक्झाम दरवर्षी पुणे युनिव्हर्सिटी मार्फत कंडक्ट केला जातो. आणि गाईज, या एक्झामची फायनल आन्सर की येण्याआधी एक चॅलेंजिंग आन्सर की, त्यालाच आपण इंटरियम आन्सर की असे देखील म्हणतो, ती युनिव्हर्सिटी पब्लिश करत असते. तर गाईज, या वर्षीच्या एक्झामची इंटरियम आन्सर की ही युनिव्हर्सिटीने त्यांच्या वेबसाईटवर पब्लिश केली आहे. आता गाईज, या आन्सर की मध्ये एक दोन क्वेश्चन चॅलेंजिंग आहेत, पण या क्वेश्चनला चॅलेंज करण्याआधी चॅलेंजिंग क्वेश्चनची रिॲलिटी काय असते, चॅलेंजिंग आन्सर की याची रिॲलिटी काय असते, ती मी तुमच्यासमोर प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट, सेट आणि पेट यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गाईज, आपली व्हीपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कुठलंही अपडेट असेल, कोणती PDF असेल, ते तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आणि गाईज, एक छोटीशी इन्फॉर्मेशन, जर तुम्ही UGC नेट 2022 आणि MS सेट 2022 याचं प्रिपरेशन करत असाल तर लवकरच पेपर फर्स्टसाठी आपण क्रॅश कोर्स डेव्हलप करणार आहोत. त्याची अनाउन्समेंट तुम्हाला येत्या 10 दिवसात केली जाईल. तर गाईज, ही होती छोटीशी इन्फॉर्मेशन. आता आपण पाहणार आहे की चॅलेंजिंग आन्सर की याबद्दल थोडक्यामध्ये माहिती, पण रिअलिटीची. तर हे पहा, मला फर्स्ट एका विद्यार्थ्याने क्वेश्चन विचारला होता, तो मी डिस्कस करतोय. तर फर्स्ट क्वेश्चन असा होता एका विद्यार्थ्याचा की एखाद्या विद्यार्थ्याने एखाद्या क्वेश्चनला चॅलेंज केल्यानंतर त्या क्वेश्चनचे मार्क सर्व विद्यार्थ्यांना भेटतात का? तर येस, डेफिनेटली ऑल विद्यार्थ्यांना त्याचे मार्क भेटतात. आता फॉर एक्झाम्पल म्हणायचं काय, हे पहा. आता फॉर एक्झाम्पल इथे क्वेश्चन नंबर 22 आहे, याचं ऑप्शन नंबर C दिलंय कशात, इंटरिम आन्सर की मध्ये. आता इंटरिम आन्सर की मध्ये ऑप्शन नंबर C आहे, पण एखाद्या विद्यार्थ्याने काय केलं, क्वेश्चन नंबर 22 ला चॅलेंज केलं आणि तो ऑप्शन नंबर B हे अप्लाय झालं कशाला, फायनल आन्सर की मध्ये. म्हणजेच फायनल आन्सर की मध्ये ऑप्शन नंबर काय येणार, B येणार, C हे कॅन्सल होणार. मग फायनल आन्सर की मध्ये B ऑप्शन आलं तर हे B ऑप्शन फक्त त्या पर्टिक्युलर विद्यार्थ्यासाठी नाही आहे, ते प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आहे ज्या विद्यार्थ्यांनी MS सेट एक्झाम दिला होता. म्हणजेच एक विद्यार्थ्याने चॅलेंज केलं काय आणि 100 विद्यार्थ्यांनी एखाद्याच क्वेश्चनला चॅलेंज केलं काय, अर्थ एकच होतो, जर ऑप्शन चेंज झालं तर ते ऑल म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला ते ऍप्लिकेबल असेल, पर्टिक्युलर त्याच विद्यार्थ्याला नाही. तर लक्षात ठेवा, ही पहिली गोष्ट. त्यानंतर एक छोटीशी इन्फॉर्मेशन सांगणार आहे, महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. सेकंड क्वेश्चन आपण पाहतोय की फॉर एक्झाम्पल कुठल्या विद्यार्थ्यांनी क्वेश्चनला चॅलेंज करायला हवं किंवा कुठल्या विद्यार्थ्यांनी क्वेश्चनला चॅलेंज करू नये, ते आपण पाहणार आहे. आता फॉर एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, मागच्या वर्षीचा कट ऑफ, आता ओपन कॅटेगरी घेऊ, इथे सब्जेक्ट घेऊ कॉमर्स, आणि कॉमर्सचा कट ऑफ घेऊ आपण 50%. हा मागच्या वर्षी लागला होता असं आपण गृहीत धरू. आणि ह्या वर्षी एक विद्यार्थी आहे, ओपन कॅटेगरीचाच आहे, सब्जेक्ट कॉमर्सचा आहे, आणि ह्या वर्षी त्याला पर्सेंट पडतायत 40. तर या विद्यार्थ्यांनी त्या एखाद्या क्वेश्चनला चॅलेंज करायला हवं की नाही? तुम्हाला काय वाटतंय? नाही. कारण का, यांनी एखाद्या क्वेश्चनला चॅलेंज केलं तर याचं पर्सेंट वाढलं तर किती वाढेल, मॅक्झिमम 41 होईल, 42 होईल, 42% पर्यंत जाऊ शकतो, पण त्यावरती तो जाणार नाही. म्हणजेच कमीत कमी या वर्षाचा कट ऑफ हा 48-50 या दरम्यानच लागल. म्हणजे कितीही काही केलं तरी हा 40% ज्या विद्यार्थ्याला पडतायत तो 50 पर्यंत जाणं पॉसिबल नाहीये. म्हणून अशा विद्यार्थ्यांनी चॅलेंज केलं नाही तरी चालू शकतं. आणि जर चॅलेंज करायचं असेल तर करू शकता, पण तो तुमचा सोशल वर्क होईल, तुम्हाला त्याचा पर्सनली काही फायदा होणार नाही. लक्षात ठेवा. आता चॅलेंज कोणी करावं ते थोडक्यात सांगतो. आता फॉर एक्झाम्पल आपण परत घेऊ ओपन कॅटेगरी, कॉमर्स आणि 50% कट ऑफ. मागच्या वर्षीचा 2020चा चालला, 50% मागच्या वर्षीचा कट ऑफ होता. पुन्हा एक विद्यार्थी या वर्षीचा, त्याची ओपन कॅटेगरीचा आहे, सब्जेक्ट कॉमर्स आहे, आणि या वर्षीचे त्याला मार्क पडतायत 48 किंवा 49% असे पर्सेंट पडतायत. तर या विद्यार्थ्यांनी चॅलेंज करायला हवं. कधी चॅलेंज करायला हवं? जर त्याला 100% गॅरंटी वाटते की 1 नंबरचा क्वेश्चन आहे, त्याचा ऑप्शन नंबर C दिला इंटरिम आन्सर की मध्ये, पण Bच यायला हवं, तर अशा वेळेस त्या विद्यार्थ्यांनी चॅलेंज करायला हवं, त्याने रिस्क घ्यायला हवी. कारण का, जर इथे त्याला 48% पडतायत तर एखादा क्वेश्चन वाढल्यामुळं त्याला इथे 49% होऊ शकतात, आणि मागच्या वर्षी कट ऑफ किती होता, 50 होता, म्हणजेच 49 यावर्षी कट ऑफ होऊ शकतो किंवा 51 जाऊ शकतो. पण एक पॉसिबिलिटी आहे की त्या विद्यार्थी क्वालिफाय होऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला मागच्या वर्षी कट ऑफ सारखेच जर यावर्षी कट ऑफ म्हणजे पर्सेंटेज पडत असेल तर एखाद्या क्वेश्चन बाबत तुम्ही रिस्क घेऊ शकता आणि चॅलेंज करू शकता. आणि चॅलेंज करताना लक्षात ठेवा, जर फॉर एक्झाम्पल 11 नंबरचा क्वेश्चन आहे, त्याचं ऑप्शन तुम्ही B चॉईस केलंय आणि आता इंटरिम आन्सर की आहे त्यामध्ये पण Bच दिलंय, अशा वेळेस चॅलेंज करू नका. जर इंटरिम आन्सर की मध्ये C दिलंय पण तुम्हाला B वाटते, अशा वेळेस चॅलेंज करा. कारण काय होईल, जे फायनल आन्सर की मध्ये ती C लक्षात ठेवा. म्हणून जे आता तुम्ही राईट निवडला असेल आणि तुमच्याच फेवरेबल मध्ये जर आत्ताची आन्सर की असेल तर चॅलेंज करू नका, ते चुकीचं का असेना.
कारण तुमच्या फेवरेबलमध्ये आन्सर आलेला नाही, लक्षात ठेवा. जर तुमच्या फेवरेबलमध्ये नसेल तर तुम्ही चॅलेंज करू शकता. आणि पर्सेंटेजचा कसा 1 ते 2% मागे पुढे असताना तुम्ही मागच्या कट ऑफपेक्षा तेव्हा चॅलेंजची रिस्क उठू शकता. आणि जर तुमचा मागच्या कट ऑफपेक्षा 10% किंवा 6-7%च्या पुढे जर डिफरन्स येत असेल मागचा कट ऑफ कम्पेअर टू या वर्षीचा कट ऑफ, या वर्षीचा कट ऑफ लागलेला नाहीये पण आपण कट ऑफ काढू शकतो. कसा तर इंटिरियम आन्सर की आणि तुमच्याकडं कार्बन कॉपी पण आहे. तर कार्बन कॉपी म्हणजे कोणती, तुम्ही आन्सर जे टिक केले त्याची कार्बन कॉपी तुमच्याकडे आहे. तर इंटिरियम आन्सर की पाहिजे आणि तुमची कार्बन कॉपी पाहिजे. त्यानुसार पाहिजे की आपले क्वेश्चन किती राईट येत आहेत. मग किती राईट येत आहेत यावरून तुम्ही पर्सेंटेज काढू शकता. मग कसे काढायचे, फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्याची 148 मार्क पडतात, म्हणजे एक क्वेश्चन 2 मार्काला असतो, 148 मार्क पडतात, तर भागिलेला 3 करायचं, तुमचे पर्सेंटेज लगेच येतात. पॉईंट म्हणजे येतात पण पर्सेंटेज येतात. आणि गुणिले याला समज 300 गुणिले 100 केलं तरी पर्सेंटेज येतात, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे पर्सेंटेज काढू शकता. आणि मागच्या वर्षी आपल्या कॅटेगरीचा कट ऑफ किती होता, आपला सब्जेक्टचा कट ऑफ किती होता हे पाहून तुम्ही ठरवू शकता की आपण चॅलेंज करायला हवं की नाही एखाद्या क्वेश्चनला. तरी सेकंड थिंग. त्यानंतर थर्ड आहे, तुम्ही निर्णय घेतला की एखाद्या क्वेश्चनला चॅलेंज करायचं आहे, ही तिसरी गोष्ट. आता एखाद्या क्वेश्चनला चॅलेंज करायचं आहे तर चॅलेंज नुसतं असं ओरली जमत नाही, तिथं काय लागतात, एव्हिडन्स लागतात. म्हणजे आता पहा, इथं आन्सर की युनिव्हर्सिटी वेबसाईटवर आणि इथं लॉग इनचं ऑप्शन दिलंय. तर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला चॅलेंज करताना एव्हिडन्स अटॅचमेंट हे एक ऑप्शन आहे. तर अशा वेळेस तुम्हाला त्या क्वेश्चनला प्रूव्ह करावं लागतं की मी जे आन्सर सांगतोय ते कशा प्रकारे राईट आहे आणि कशा प्रकारे माझ्याकडे ऑथोराइज एव्हिडन्स आहे याच्या मार्फत मी प्रूव्ह करतोय, असं तुम्हाला प्रूव्ह करावं लागतं. तरच तुमचं चॅलेंज हे ॲक्सेप्ट होईल. नुसतंच तुम्ही म्हणले की ऑप्शन नंबर सी राईट आहे आणि तुम्ही 1000 रुपये पेड करून ते चॅलेंज केलं तर ते ॲक्सेप्ट होणार नाही. तुम्हाला ऑथोराइज प्रूफ द्यावं लागतात. आता ऑथोराइज प्रूफ म्हणजे काय, तर आपला सिलेबस आहे, या सिलेबसमधील कंटेंट जर क्वेश्चनचा उत्तर असेल तर त्या कंटेंटचा फोटो पाठवून किंवा एखाद्या ऑथोराइज वेबसाईट असेल, फॉर एक्झाम्पल एखादा आरबीआयचा क्वेश्चन आहे, कॉमर्सचा चाललंय, एखादा आरबीआयचा क्वेश्चन आहे, तर आरबीआयच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्याचा ऑथोराइज कंटेंट काढू शकता. कुठल्याही ब्लॉगवरून असे ऑथोराइज कंटेंट नसतो. ऑफिशियल वेबसाईट पाहिजे किंवा एखादा ऑथोराइज बुक पाहिजे, यातील कंटेंट हा एव्हिडन्स हा धरला जातो. कुठलाही एव्हिडन्स चालत नाही, हे एक लक्षात ठेवा. आता ही दुसरी गोष्ट एव्हिडन्स बाबत, म्हणजे तुम्ही चांगल्या प्रकारे एव्हिडन्स दिला तर ते युनिव्हर्सिटी ऍक्सेप्ट करते, नाहीतर ऍक्सेप्ट करीत नाही. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे ती सांगितली की 1000 रुपये एका क्वेश्चनला लागतात, तर एक लक्षात ठेवा. त्यानंतर 4 नंबरचा पॉईंट असा होता की युनिव्हर्सिटी आपलं चॅलेंज ऍक्सेप्ट करते का नाही. आता फॉर एक्झाम्पल एखादा क्वेश्चन आहे, तुम्ही त्याचे एव्हिडन्स पण दिले, पण युनिव्हर्सिटी ते ऍक्सेप्ट करेल का नाही याचा रेशो काय म्हणतो कम्पेअर टू मागची 2 वर्ष. तर गाईज 95% चान्स आहेत की युनिव्हर्सिटी तुमचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार नाही, लक्षात ठेवा. त्याचं रिझन सांगतो की युनिव्हर्सिटीने आन्सर की आत्ता पब्लिश केलेली ती चांगल्या प्रकारे स्टडी करूनच केलेली असते. जे हायेस्ट लेवलचे आपण म्हणू शकतो की टीचर असतात त्यांनी ते आन्सर की फ्रेमवर्क केलेलं असतं. म्हणून याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणं हे थोडंसं आपण कॉम्प्लिकेटेड होतं. आणि 95% मी म्हणतो की चॅलेंज हे ऍक्सेप्ट केलं जात नाही. म्हणून कुठल्याही क्वेश्चनला चॅलेंज करताना बारकाईने त्याचा विचार करा की खरंच आपण चॅलेंज केलं पाहिजे का नाही, आणि केलं तर प्रॉपरली त्याचे एव्हिडन्स 3 ते 4 प्रकारचे एव्हिडन्स तुम्ही त्या युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर अवेलेबल करणं गरजेचं आहे. आता ही गोष्ट झाली. आता तुम्हाला आणखी एक सांगतो, मागच्या वर्षी म्हणजे 27 डिसेंबर 2020ला जो एक्झाम झालता त्या एक्झाममध्ये जवळजवळ 10 ते 12 क्वेश्चनला विद्यार्थ्यांनी काय केलं तर चॅलेंज केलं होतं. तर त्याच्यातली फक्त एक क्वेश्चन हा ऍक्सेप्ट केला युनिव्हर्सिटीने, बाकी 9 ते 10 क्वेश्चन हे ऍक्सेप्ट केले नाही, लक्षात ठेवा. म्हणजे मागच्या वर्षी इतके क्वेश्चन असूनही एकाच विद्यार्थ्याला चॅलेंज हे काय केलं, ऍक्सेप्ट केलं, बाकी विद्यार्थ्यांचं कॅन्सल केलं. म्हणून या वर्षीचा एकच क्वेश्चन हा चॅलेंजिंग आहे माझ्या मते. आणखी असतील नसतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याचा रिव्ह्यू करीन. पण माझ्या मते एकच क्वेश्चन हा चॅलेंजिंग आहे, बाकी कुठलाही क्वेश्चन चॅलेंजिंग नाहीये. आणि तो एक क्वेश्चन आहे त्यालाच चॅलेंज करा, बाकीकडे पैसे वाया घालू नका. चॅलेंज ऍक्सेप्ट करण्याचं पर्सेंटेज खूप कमी असतं, म्हणून ऍक्सेप्ट होईल का नाही हे आपण गॅरंटी देऊ शकत नाही. तर काहीच हीच होती थोडक्यामध्ये इन्फॉर्मेशन. पहिल्यांदा लक्षात ठेवा, जर तुम्हाला मार्कांचा डिफरन्स मागच्या कट ऑफपेक्षा खूप मोठा डिफरन्स असेल तर चॅलेंज करूच नका. जर करायचं असेल तर करू शकता, पण तो तुमचा सोशल वर्क होईल, त्याचा तुम्हाला पर्सनली काही ऍडव्हान्टेज होणार नाही. नंतर त्यासाठी एव्हिडन्स पण तुम्हाला लागतील. जर चॅलेंज करायचं असेल तर 2 ते 3 प्रकारचे ऑथोराइज एव्हिडन्स तुम्हाला लागतील, तर तुम्ही चॅलेंज करू शकता. तुमचा सब्जेक्टचा पेपर असेल तरी सांगतोय, पेपर फर्स्ट ॲज वेल ॲज पेपर सेकंड या दोघांचंही सांगतोय मी. आणि त्यानंतर युनिव्हर्सिटी ते ऍक्सेप्ट करेलच याची तुम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. युनिव्हर्सिटीने ऍक्सेप्ट केलं नाही तरी तुम्ही त्यांना काही म्हणू शकत नाही, लक्षात ठेवा. ते ऍक्सेप्ट करायचं का नाही ते पूर्णपणे त्यांचा पर्सनल डिसिजन आहे, आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकत नाही. तर या काही गोष्टी असतात चॅलेंजिंग आन्सर की करण्याआधी.
मला महत्त्वाच्या वाटल्या म्हणून तुमच्यासोबत डिस्कशन केला, कारण मला फ्रिक्वेंटली काही विद्यार्थ्यांच्या कमेंट येत होत्या चॅलेंजिंग आन्सर की बाबत. तर आय होप तुमच्या सर्व क्वेश्चनचा आन्सर मी या व्हिडिओमध्ये दिला असेल. आणि जर तुम्ही UGC नेट 2022 आणि MS सेट 2022 याचं प्रिपरेशन करत असताल किंवा करणार असताल तर या चॅनलला फॉलो करा. लवकरच तुम्हाला क्रॅश कोर्स हा अवेलेबल केला जाईल पेपर फर्स्टसाठी, आणि 110% गॅरंटी देतो तुमचा पूर्णपणे डिटेलमध्ये सिलेबस मी या चॅनलवर कव्हर करून घेणार आहे. याचा ॲडव्हान्टेज तुम्हाला डेफिनेटली एक्झामला होईलच. थँक्यू सो मच.